नमस्कार मंडळी, डिअर सोसायटी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत। 1 लाख हाऊसिंग सोसायटींची संस्था या फेसबुक पेजवर आपले 25,000 फॉलोअर्स झालेत। याबद्दल आपल्या सगळ्यांचं अभिनंदन। आज आपण एक थोडा वेगळा विषय घेऊन आलो आहोत। सहकार क्षेत्रामध्ये गृहनिर्माण हा एक वेगळं प्रकरण आहे। हे खूप मोठं प्रकरण आहे। महाराष्ट्रातील जवळपास 2.5 कोटी जनतेचा याच्याशी संबंध येतो। सहकार विभागामध्ये काम करणारे जे अधिकारी वर्ग आहेत, कर्मचारी वर्ग आहेत, ते कशा पद्धतीने सहकाराच्या 7 तत्वांना तिलांजली देतात। माहिती अधिकार कार्यकर्त्यांना लाचखोर जे अधिकारी आहेत ते ब्लॅकमेलर ठरवण्याचा प्रयत्न करतात। अशा प्रयत्नांना आपण हाणून पाडलं पाहिजे। अशा अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे। याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे। सहकार खात्यातील अधिकारी सहकारी संस्थांच्या पदाधिकाऱ्यांची कशी पिळवणूक करतात, छळवणूक करतात, माहिती अधिकारामध्ये अर्ज केल्यानंतर त्या व्यक्तीला कशा पद्धतीनं अपमानास्पद वागणूक दिली जाते, जे आदेश दिले जातात ते आदेश कशा प्रकारे बायस्ड असतात। अनेक वेळा त्या आदेशांमध्ये कोणत्या तरी एका पक्षाला लाभ देण्याचा दृष्टिकोन असतो। असे अनेक प्रकरणं डिअर सोसायटीच्या या चॅनलच्या माध्यमातून आपण जनतेसमोर मांडणार आहोत। पुणे येथील पूनम लगड यांची समस्या आपण आता पहिल्यांदा जाणून घेऊ। नमस्कार पवार सर, मी पूनम मधुकर लगड। मी डीन कन्व्हेन्सचा स्टडी करत आहे। त्यासाठी मी जिल्हा उपनिबंधक मुंबई 3 येथून मानवी अभ्यासांतरांचे आदेश मिळवण्यासाठी अर्ज केला होता। त्यानुसार मला त्यांचं पत्र मिळालं। त्याच्यात त्यांनी असं लिहिलं होतं की तुम्हाला आदेशांच्या प्रती मिळवण्यासाठी 36,466 रुपये भरावे लागतील। तर त्या संबंधित मी त्यांना परत ईमेल केला होता की 36,466 रुपये भरावे लागणार, म्हणजे याचा अर्थ तुमच्याकडे 3,000 ते 4,000 आदेशांच्या प्रती असाव्यात। पण तेथून मला काही समर्पक उत्तर मिळालं नाही। त्याच्यामुळे मी 3 मार्च 2020 रोजी रुपये 36,466 रुपयाचे चलन बँकेत जमा केलं आणि त्या चलनाची एक कॉपी जिल्हा उपनिबंधक मुंबई 3 यांना ईमेल केली होती। पण आजच्या तारखेपर्यंत त्यांच्याकडून मला कुठलीही माहिती मिळालेली नाही आहे आणि त्या माहिती देण्यासाठी होत असलेल्या विलंबाची कारणेही त्यांनी स्पष्ट केलेली नाहीत। त्यामुळे मला सहकार्य करावे। धन्यवाद। पूनम लगड या मानवी हस्तांतरण जी पूर्ण प्रक्रिया आहे त्याचा अभ्यास करत आहेत। वेगवेगळ्या DDR जिल्हा उपनिबंधकांनी जे आदेश दिलेले आहेत त्या आदेशांचा अभ्यास करत आहेत आणि त्यातून त्यांना शासनाला मानवी हस्तांतरणामध्ये ज्या काही त्रुटी आहेत, ज्याचा त्रास सर्वसामान्य फ्लॅटधारकाला होतो, त्याचा एक अहवाल बनवून शासनाला सादर करायचा आहे। इतका शुद्ध जनहितार्थ त्यांचा हेतू आहे। परंतु ही माहिती देण्यासाठी त्यांना प्रचंड त्रास दिला जात आहे। त्यांनी जी माहिती मागितली आहे ती मागील 3 वर्षामध्ये त्या संबंधित जिल्हा उपनिबंधकांनी मानवी हस्तांतरणाचे किती आदेश दिले त्या आदेशांच्या प्रती मागितल्या। जर विचार केला, इतर कार्यालय जी आहेत मुंबई आणि पुण्यातली, त्या कार्यालयांमधून काही जिल्हा उपनिबंधकांनी 55 आदेश दिलेत, काहींनी 185 आदेश दिलेत, काहींनी 100 आदेश दिलेले आहेत। असं असताना मुंबई 3 DDR यांनी जवळपास 3,500 आदेश दिलेत असा अर्थ होतो। मला वाटतं DDR मुंबई 3 हे सुपरमॅन असावे, त्यामुळे त्यांनी हे आदेश दिलेले आहेत। जिल्हा उपनिबंधक मानवी हस्तांतरणाचे जे आदेश देतात त्याच्यामध्ये जास्तीत जास्त 5 ते 6 पानं किंवा 10 पानं असू शकतात। 36,000 रुपये माहितीसाठी मग घेणे याचा अर्थ 18,000 पानं होतात। एवढे आदेश देणं कोणत्याही जिल्हा उपनिबंधकाला शक्य नाही। परंतु माहिती द्यायची नाही या उद्देशानं तेथील जिल्हा उपनिबंधक, प्रथम अपील अधिकारी आणि क्लर्क जो माहिती अधिकारी असतो यांनी संगनमताने माहिती न देण्यासाठी हे षडयंत्र रचलं। 36,000 रुपये भरून घेतले आणि माहिती अद्याप दिली नाही। शासनाला याबाबत उत्तर द्यायला आम्ही भाग पाडू। गरज भासली तर प्रधान सचिव सहकार यांना कायदेशीर नोटीस पाठवू आणि पूनम लगड यांना न्याय मिळवून देण्यामध्ये आम्ही सर्वतोपरी सहकार्य करू। जर असाच कुठला प्रकार तुमच्या बाबतीमध्ये घडला असेल, तुम्ही ईमेल करू शकता contact@dearsociety.in वर। नमस्कार।